राजकुमारीजी बुद्धा यांच्या पवित्र स्मृती सर्वप्रथम मी या ठिकाणी विनम्र अभिवादन करतो। आपल्या सर्वांचे अंबाजोगाईकरांचे लाडके आता अशोक शेटने म्हणल्याप्रमाणे निलेश भैया यांच्या माध्यमातून ज्यांची छबी आम्हाला दिसते असे प्रकाशचंदजी, कारण प्रकाशचंदजी जसे या ठिकाणी आता ते सर म्हणले की खेळ त्यांनी सुरू केला। आम्ही लहानपणापासून ज्यावेळेस कॉन्ट्रीब्युशन करून बॉलला पैसे गोळा करायचो, 5-7 रुपये जर कमी पडले तर काकाजी आम्हाला तो चेंडू द्यायचे, पुढच्या वेळेस येताना घेऊन या, पण पुढच्या वेळेस ते दिल्याशिवाय दुसरा बॉल देत नव्हता। म्हणजे मला काय सांगायचं, विनोद सोडून द्या, परंतु त्यांना स्वतः छंद होता की मुलांनी खेळलं पाहिजे। आणि मला एवढंच म्हणायचं या ठिकाणी की खेळ हे माध्यम आहे, या ठिकाणी सर्वात महत्त्वाची आपली शरीर संपत्ती आहे। तुमच्याकडे कोटी आहेत, अब्जावधी आहेत, याला महत्त्व नाही, तुमचं आरोग्य कसं आहे याला महत्त्व आहे। आणि आरोग्य माणसाचं सुधारण्याचं काम हे खेळाच्या माध्यमातून होतं। खेळाच्या माध्यमातून व्यक्तिमत्व विकास होतो, खेळाच्या माध्यमातून माणसामध्ये खिलाडू वृत्ती जागृत होते। इकडे लक्ष द्या खेळाडूंनो, आपण खेळामध्ये खिलाडू वृत्ती दाखवणे अतिशय आवश्यक आहे। पराजय झाला तर तो मोठ्या मनाने आपण स्वीकारला पाहिजे, ज्याचा विजय झालाय त्याचं खुल्या दिलानं अभिनंदन केलं पाहिजे। हे सूत्र आपल्या आयुष्यात सुद्धा प्रत्येक गोष्टीमध्ये लागू होतं। परीक्षेत एखाद्याला आपल्यापेक्षा जास्त मार्क पडले त्याचं खुल्या दिलानं अभिनंदन केलं पाहिजे। एखादा संघटनेचा अध्यक्ष मला सोडून दुसरा झाला त्याचं सुद्धा खुल्या दिलानं अभिनंदन केलं पाहिजे, कौतुक केलं पाहिजे। हे विनोदाचा भाग आहे। डॉक्टर साहेब शेजारी उभारलं की ऑटोमॅटिक विनोद आमच्या अंगात संचारतो। असो, आपण या ठिकाणी निलेश भाई अतिशय चांगल्या पद्धतीने हे बॉक्स क्रिकेट स्पर्धा, मी सुरुवातीला आल्यानंतर मी कन्सेप्ट विचारला या ठिकाणी निलेश भाईंना, बॉक्स क्रिकेट म्हणजे नेमकं काय, तर याच्यामध्ये ॲक्युरेसी, फलंदाजीतली ॲक्युरेसी की 2 फिल्डरच्या मधून क्षेत्ररक्षकाच्या मधून अचूक पद्धतीने गॅप कसा काढायचा, म्हणजे आपल्या मनगटाला वळण लावायची जी प्रॅक्टिस आहे। आणि गोलंदाजाला सुद्धा आपल्या चेंडूवर शॉट मारू द्यायचा नाही, त्याच्यामुळे अतिशय कमी जागेमध्ये अचूक टप्प्यावर चेंडू कसा टाकायचा, हे क्रिकेटच्या खेळातले बेसिक तंत्र या बॉक्स क्रिकेटच्या माध्यमातून आपल्या अंगी विकसित होतात। ही अतिशय चांगल्या प्रकारचा तुमचा प्रयत्न आहे निलेश भैया। समाजकारण करताना फक्त कुठं दान केलं, कुठं शैक्षणिक याच्यात गेलं तर अशा पद्धतीनं सामाजिक कार्य होत नाही, तर खेळातून सुद्धा सामाजिक कार्य करता येतं, हे तुम्ही या ठिकाणी दाखवून दिलेलं आहे। आणि तुमच्या खांद्याला खांदा लावून संबंध अंबाजोगाईकरांचा भार वाहणारे डॉक्टर इंगोले सर या ठिकाणी, म्हणजे मला सांगायचं एवढंच की ते कुठे गेले तर आपलं वय, आपलं पद, आपला मान मर्यादा सर्व विसरून अतिशय खुला दिल्यानं समोरच्या वातावरणात मिक्सअप होतात। हे सुद्धा विद्यार्थी निश्चित या ठिकाणी जे खेळाडू येले, तुमचं रोज निरीक्षण, मुलांना डॉक्टर साहेबांचं निरीक्षण करतात का रोज? करतात का? त्यांच्यासारखे विनोद करायचे कोणाकोणाला प्रॅक्टिस करायला का तुम्ही नाही? मुलं हे अनुकरण प्रिय असतात, मुलं व्यक्तिमत्व पाहतात, समोर डॉक्टर बसलेत कसे बसलेत, त्यांची बसायची पद्धत कशी आहे, त्यांनी जॅकेट कोणतं घातलंय। इंगोले सर आल्याला म्हणले शरद पवार साहेबांची एंट्री झालेला होता, शरद पवार याच्यासाठी म्हणले होते की बीसीसीआयचे अध्यक्ष सुद्धा त्यांनी शब्द वापरला, त्यांनी म्हणले नाही की फडणवीस किंवा शरद पवार, शरद पवार याच्यासाठी म्हणले की ते बीसीसीआयशी संबंधित होते, क्रिकेटशी, फडणवीस नाही, फडणवीस फुटबॉलशी संबंधित आहे। असो, या ठिकाणी अतिशय सुंदर पद्धतीने याच्या स्पर्धा आपण आयोजित करीत आहात, याबद्दल या ठिकाणी अंबाजोगाईचा एक नागरिक म्हणून मी तुमचे या ठिकाणी धन्यवाद व्यक्त करतो। आपण आम्हाला या ठिकाणी बोलवलं, आमचा सन्मान केला, आम्हाला बोलण्याची संधी दिली, त्याबद्दल आयोजकांचे या ठिकाणी आभार मानतो। आणि मोहित परमारच्या माध्यमातून अंबाजोगाई शहरातले मुलं या ठिकाणी सांगितलं आता की विद्यापीठामध्ये नव्हे, आता आम्ही परवा एक अख्ख्या 12 खेळाडूंचा सत्कार केला, जे की नेपाळ या ठिकाणी जाऊन आंतरराष्ट्रीय स्तरावर म्हणजे देशाच्या बाहेर जाऊन सुद्धा मोहितच्या माध्यमातून विद्यार्थी घडत आहेत। मोहित नेहमी स्पर्धेच्या माध्यमातून, आम्ही शिक्षक आहेत, आमच्या शैक्षणिक माध्यमातून, खेळाच्या माध्यमातून त्यांचा आमचा संपर्क असतो, वेगवेगळ्या स्पर्धेच्या माध्यमातून त्यांचा संपर्क असतो। आणि त्याचं हे जे कार्य आहे ते डिवोशन आहे, समर्पणानं आहे, आणि जे कार्य समर्पणानं करतात ते कार्य हे कधी सक्सेसफुल असतं। त्यामुळे मोहितच्या हातानं आपल्या भारताच्या संघामध्ये एक तरी खेळाडू गेल्याशिवाय राहणार नाही, अशा प्रकारच्या आमच्या अपेक्षा आहेत।
त्यांच्या या कार्याला आम्ही या ठिकाणी शुभेच्छा देतो. थांबतो. धन्यवाद.